नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आमचं शेत. इकडे ह्या शेताचं नाव तरळी आहे. हे बघा, कांदा उत्पादक भराच कांदा आहे. आज आम्ही इथे रान भोजन करत आहोत. हे बघा, इथे स्वरा आहे. हाय कर स्वरा. इथे माझी काकी प्रतिभा आहे, प्रतिभा मस्के. इथे माझी आत्या मंगल तळेकर आहे. हा माझा प्रिय कोण सांगणार मित्र प्रसाद. हे माझे मामा. हाय कर मामा. हा देवांश. हा माझा भाऊ आहे. हे बघा, ह्या निशू दीदी. बॉस बोलतो तिला, बॉस. हे रान भोजन पार्टी चालू आहे. इकडे छोटंसं एक पत्र्याची कोपी केलेली आहे, तुम्ही बघू शकता.